Good morning, students. In the previous lecture, already we have covered the one of the very interesting point from this topic, that is factors affecting to the crystal field stabilization energy. And we know that basically we have seen the four factors which affects on the crystal field stabilization energy. First factor we have discussed, that is geometry of the complex. So means here we have seen we have compared the octahedral complex with the tetrahedral complexes. And we have seen that, or we observed that, or we found that there is a difference in the crystal field stabilization energy of these two complexes. Basically, whenever there are number of ligands more in any complex, then this complex shows more crystal field stabilization energy. And therefore, crystal field stabilization energy of octahedral complexes are more as compared to the tetrahedral complexes. So this is our conclusion from the discussion of the geometry of the complex. Then the next factor that also we have discussed, that is nature of ligands. So nature of ligands also affects on the basically crystal field stabilization energy. And we know that basically there are two types of the ligands. One is a weak field ligand, another one is a strong field ligand. And these two different ligands causes a different splitting in the complexes. Means when the complex which involves weak field ligand, then there is a different splitting. And when the complex which involves strong field ligand, then there is again another type of the splitting. So in case of the strong field ligand, there is a more crystal field stabilization energy. So means crystal field stabilization energy for strong field ligand is more as compared to the weak field ligand. So that was the conclusion of the last discussion, that is nature of the ligands. Then the third point we have discussed. What was the third point? Yes, what was the third point? That we have discussed about the charge or the oxidation state of the central metal atom involved in the complex. Charge or the oxidation state of the metal. Charge or the oxidation state of metal which are involved in the complex. Complex means central metal. That the central metal oxidation state. Charge is central metal. तर तो चार्ज सुद्धा फार इफेक्ट करतो. तर इथं पण आपण काय कन्क्लुजन काढलं की द मेटल विच आर हॅविंग मोर चार्ज, दिस मेटल शोज क्रिस्टल, दिस कॉम्प्लेक्स शोज क्रिस्टल फील्ड स्टॅबिलायझेशन एनर्जी मोर. म्हणजेच काय की ॲज चार्ज इन्क्रीजेस ऑन दी मेटल आयन और ॲज द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ द मेटल आयन इन्क्रीजेस, क्रिस्टल फील्ड स्टॅबिलायझेशन एनर्जी ऑल्सो इन्क्रीजेस. अगेन द फोर्थ very important point that we have discussed here, the position of the metal in the transition series. Position of metal in the transition series. So in case of the position of metal in the transition series, we have seen that the metal which are present in the 3D, 4D and the 5D series in the same group. Kaasalki, as we go from 3D to 4D, then 4D to 5D, काय असेल की एकाच ग्रुप मधला जर मेटल असेल, थ्री डी मधला, फोर डी मधला आणि फाय डी मधला, म्हणजे एका कालोकाल बरोबर, म्हणजे हे तीन रो असतील अशी, हा थ्री डी असेल, हा फोर डी असेल आणि हा फाय डी असेल, तर या तीन रो मधला एका खालचा एक मेटल, म्हणजे इथला असेल, इथला असेल आणि इथला असेल, तर काय होतं बघा, ऍज वी गो फ्रॉम थ्री डी टू द फाय डी, क्रिस्टल फील्ड स्टॅबिलायझेशन एनर्जी इन्क्रीजेस. क्रिस्टल फील्ड स्टॅबिलायझेशन एनर्जी इन्क्रीजेस म्हणजे थ्री डी मधला एक मेटल आयन असेल एखाद्या कॉम्प्लेक्समध्ये, त्यानंतर दुसऱ्या कॉम्प्लेक्समध्ये फोर डी मधला त्याच्या खालचा बरोबर आहे, त्यानंतर तिसऱ्या कॉम्प्लेक्समध्ये फाय डी मधला आहे. आपण एक्झाम्पल्स पण डिस्कस केलेत लास्ट लेक्चरला. तर काय होतंय, ॲज द पोझिशन ऑफ द मेटल आयन चेंजेस फ्रॉम थ्री डी टू द फाय डी, क्रिस्टल फील्ड स्टॅबिलायझेशन एनर्जी ऑल्सो चेंजेस, दॅट इज क्रिस्टल फील्ड स्टॅबिलायझेशन एनर्जी इन्क्रीजेस. ओके, सो दीज आर द फोर इम्पॉर्टंट फॅक्टर्स वी हॅव डिस्कस्ड इन डिटेल इन द लास्ट लेक्चर. सो आय थिंक दॅट देर माईट नॉट बी एनी डाऊट in these concepts or in these points. If you have any doubt, you can ask questions, you can raise your questions on the Google Classroom. Okay, so in the today's lecture we'll go to the next point, that is also very important one, and that is the John Taylor distortion theorem. So it is very important concept and the last concept of this topic, that is John Taylor distortion theorem. So basically we have seen the how to calculate the crystal field stabilization energies, and we also know that there is a difference in the crystal field stabilization energy of the octahedral complexes and the tetrahedral complexes. Okay, any complexes, each and every complex shows different crystal field stabilization energy.
Again, when we change the metal ion, central metal ion, then also crystal field stabilization energy will get changed. When we change the ligand, then also crystal field stabilization energy will get changed. So these are the factors that we have discussed. So now in the John Taylor distortion, we are going to discuss one of the very interesting concept of the inorganic chemistry, or in case of the complex. The complex cha bakti madle ek khup important mahiti apnala actually John Taylor distortion theorem madhun milnar aahe. So first we'll discuss some introductory discussion of the John Taylor distortion, and then we'll go to what is the exact concept of the John Taylor. The actual concept kay te apan baghuya. Okay, so basically this John Taylor distortion theorem was put forward by H.A. John and E. Taylor. It was put forth by H.A. John and E. Taylor, and therefore the name has given, or name has been given, that is John Taylor distortion theorem. And basically this concept was put forth in the 1937, and by the name of these two scientists, this particular theorem has been given a name of the John Taylor distortion. Theek hai, tar actually the John Taylor distortion kay concept aahe, thodas apan suruvatila tyacha statement baghuya, and after looking to the statement of the John Taylor theorem, we'll go it's a further explanation. We'll understand what is the John Taylor theorem and how it is applicable to the different type of the complexes. Ek simple hai baka, theorem to logic simple hai. काय लॉजिक आहे बघा, की आपल्याला माहिती की आपल्याकडे ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्स आहे, आपल्याकडे टेट्राहेड्रल कॉम्प्लेक्स आहे, पण युनिव्हर्स मध्ये असणारे बरेचसे जे कॉम्प्लेक्सेस आहेत ना, दीज कॉम्प्लेक्सेस आर नॉट परफेक्टली ऑक्टाहेड्रल और नॉट परफेक्टली टेट्राहेड्रल, किंवा नॉट शोज एनी परफेक्ट जॉमेट्री. म्हणजे कुठलाही कॉम्प्लेक्स जर घेतला तर तो कॉम्प्लेक्स कुठलीच परफेक्ट जॉमेट्री दाखवत नाही. म्हणजे समजा एखादा ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्स असेल तर दीज कॉम्प्लेक्स वुड नॉट बी परफेक्ट ऑक्टाहेड्रल. परफेक्ट म्हणजे कळालं का, तर काय असेल की फोर लिगँड्स आर टुवर्ड्स द इन द प्लेन अँड दे आर टुवर्ड्स द फोर डायरेक्शन. वन इज ॲट द टॉप, अनदर वन इज ॲट द बॉटम. ठीक आहे, आणि सगळ्यांच्या बॉन्ड लेंथ सेम आहेत, सगळ्यांचे अँगल एकदम परफेक्ट आहेत, तर याला आपण काय म्हणू शकतो की परफेक्ट जॉमेट्री. तर ही थोडक्यात आपण काय म्हणूया की दिस इज आयडियल जॉमेट्री ओनली. आयडियल का म्हणतो आपण, बिकॉज दिस टाईप ऑफ द जॉमेट्री इज नॉट प्रेझेंट इन द रियालिटी, बिकॉज ऑलवेज एनी कॉम्प्लेक्स शोज लिटिल बिट डिस्टॉर्शन. म्हणजे कुठलाही कॉम्प्लेक्स असू दे तो परफेक्ट, म्हणजे आपण पण म्हणतो की कुठलाच व्यक्ती 100% नाही, जगामध्ये कुठलाच व्यक्ती 100% नाही, असं आपण कॉमनली म्हणतो. बरोबर, याचा अर्थ काय हो, कुठल्याच व्यक्तीमध्ये सगळ्याच्या सगळ्या गोष्टी ॲज इट इज 100% असतील असं नाही. म्हणजेच दॅट विल बी ओनली आयडियल वन. म्हणजेच काय की सम पर्सन्स हॅव सम ड्रॉबॅक्स, अगेन दॅट सेम पर्सन हॅव सम स्ट्रॉंग पॉईंट्स ऑल्सो. म्हणजे इच अँड एव्हरी पर्सन हॅव सम ड्रॉबॅक्स as well as some strong points. Similarly, in the molecule also, in the complex also, these complexes are not perfectly showing any type of the geometry. That may be octahedral, tetrahedral asel, kiwa ajun square planar asel, kutli geometry perfectly dakhavat nahi kutlas ekada complex. Mhanje ka dakhavat nahi, mag tyacha reason apnala actually John Taylor distortion madhe baghaycha. John Taylor ne actually statement madhe kay sangitla bagha, apan pahilanda statement baghuya ani mag ankin mi parat ekda explain karto. तर स्टेटमेंटमध्ये काय सांगतात बघा जॉन टेलर, फॉर एनी नॉन लिनियर मॉलिक्युल, फॉर एनी नॉन लिनियर मॉलिक्युल, म्हणजे कुठलाही नॉन लिनियर मॉलिक्युल असेल, नॉन लिनियर इन द सेन्स काय की स्ट्रेट मॉलिक्युल नाही आहे, म्हणजे त्याच्यामध्ये दोन पेक्षा जास्त ऍटम इन्वॉल्व्ह आहेत, आणि मग ते मॉलिक्युल कसे असतात की नॉन लिनियर मॉलिक्युल असतात. फॉर एनी नॉन लिनियर मॉलिक्युल इन अन इलेक्ट्रॉनिकली डीजनरेट स्टेट, इन अन इलेक्ट्रॉनिकली डीजनरेट स्टेट, इन अन इलेक्ट्रॉनिकली डीजनरेट. आता इलेक्ट्रॉनिकली डीजनरेट स्टेट म्हणजे काय हो, एनीवन प्लीज, व्हॉट इज इलेक्ट्रॉनिकली डीजनरेट स्टेट, व्हॉट डज इट मीन, व्हॉट इज इलेक्ट्रॉनिकली डीजनरेट स्टेट. ओके, मी पहिल्यांदा स्टेटमेंट सांगतो. तर काय की फॉर एनी नॉन लिनियर मॉलिक्युल इन एन इलेक्ट्रॉनिकली डीजनरेट स्टेट, डिस्टॉर्शन मस्ट ऑकर, डिस्टॉर्शन मस्ट ऑकर, डिस्टॉर्शन मस्ट ऑकर to lower the symmetry, again to remove the degeneracy and lower the energy. This is a simple statement of John Taylor distortion theorem.
जॉन टेलर डिस्टॉर्शन थेरम काय सांगितलं बघा. इन अ एनी नॉन लिनियर मॉलिक्यूल और फॉर एनी नॉन लिनियर मॉलिक्यूल इन अ इलेक्ट्रॉनिकली डिजनरेट स्टेट डिस्टॉर्शन मस्ट ऑकर टू लोअर द सिमेट्री रिमूव द डिजनरेसी अँड लोअर द एनर्जी. ओके आता हे सिंपल स्टेटमेंट आहे. आता आपण एक एक शब्दाचा अर्थ समजून घेऊया सो दॅट यू कुड अंडरस्टँड व्हॉट इज द एक्झॅक्ट जॉन टेलर थेरम. ओके काय सांगितलंय फॉर एनी नॉन लिनियर मॉलिक्यूल. नॉन लिनियर इन द सेन्स सिम्पल आहे जो मॉलिक्यूल स्ट्रेट नाही की दोनपेक्षा जास्त त्याच्यामध्ये बॉन्ड्स आहेत आणि मग ते मॉलिक्यूल हा थोडंसं काय की स्ट्रेट नाही आहे तर त्याला थोडंसं काहीतरी शेप आहे त्याला आपण काय म्हणू शकतो नॉन लिनियर मॉलिक्यूल. कुठलाही नॉन लिनियर मॉलिक्यूल आणि तो कसा इन ए इलेक्ट्रॉनिकली डिजनरेट स्टेट. इन ए इलेक्ट्रॉनिकली डिजनरेट स्टेट. इलेक्ट्रॉनिकली डिजनरेट स्टेट म्हणजे काय आपण डिजनरसी बघितलेले डिजनरसी म्हणजे काय डी ऑर्बिटल किंवा कुठलेही आता डिजनरसीचा अर्थ काय की वेन इलेक्ट्रॉन्स आर ॲट द सेम एनर्जी लेवल देन इट इज कॉल्ड ॲज अ डिजनरेट स्टेट. देन इट इज कॉल्ड ॲज अ डिजनरेट स्टेट म्हणजे कुठलाही नॉन लिनियर मॉलिक्यूल त्याच्या इलेक्ट्रॉनिकली डिजनरेट स्टेटमध्ये असताना तिथं डिस्टॉर्शन होतात. आता इलेक्ट्रॉनिकली डिजनरेट स्टेट म्हणजे काय सपोज दिस इज अ डी ऑर्बिटल अँड दिस डी ऑर्बिटल कंटेन्स फाईव आता हे डी ऑर्बिटल आणि याच्यामध्ये पाच डी ऑर्बिटल्स आहेत. ओके डी ऑर्बिटलमध्ये पाच ऑर्बिटल्स आहेत आणि ऍक्च्युअली प्रत्येक ऑर्बिटल हे एकाच एनर्जी लेवल आहे. बघा मी एकत्रच काढलेलं आहे सगळं म्हणजे हे काय होईल इट इज अ डिजनरेट स्टेट ऑफ दी मॉलिक्युल. इट इज अ डिजनरेट स्टेट ऑफ दी मॉलिक्युल. ओके म्हणजेच काय की वेन ऑल द इलेक्ट्रॉन्स आर ॲट द इक्वल एनर्जी लेवल मीन ऑल द इलेक्ट्रॉन्स आर ॲट द इक्वल एनर्जी लेवल सो दिस इज कॉल्ड ॲज अ डिजनरेट स्टेट. रिमेंबर दिस सेंटेन्स डिजनरेट स्टेट म्हणजे काय की व्हेनेवर ऑल द ऑर्बिटल्स अँड द इलेक्ट्रॉन्स आर ॲट अ इक्वल एनर्जी लेवल और ॲट द सेम एनर्जी लेवल. आता डी ऑर्बिटल आहे बघा हे पाचच्या पाच डी ऑर्बिटल एकाच एनर्जी लेवल आहे तर याला आपण काय म्हणतो डिजनरेट स्टेट. ठीक आहे तर जॉन टेलर डिस्टॉर्शनचा स्टेटमेंट काय सांगते फॉर एनी नॉन लिनियर मॉलिक्यूल इन ए इलेक्ट्रॉनिकली डिजनरेट स्टेट. कम्प्लीट कळालं. ठीक आहे कुठलाही नॉन लिनियर मॉलिक्यूल आणि इलेक्ट्रॉनिकली डिजनरेट स्टेटमध्ये असेल तर तिथं काय होतं डिस्टॉर्शन होतं म्हणजे डिस्टॉर्शन मस्ट ऑकर. कशासाठी डिस्टॉर्शन होतं टू लोअर द सिमेट्री. टू लोअर द सिमेट्री मॉलिक्यूलची सिमेट्री जी आहे ती कमी होण्यासाठी डिस्टॉर्शन होतं. अगेन टू रिमूव द डिजनरसी म्हणजे काय ही डिजनरसी आहे ती रिमूव होते. डिजनरसी रिमूव होते म्हणजे काय हो देर इज अ स्प्लिटिंग ऑफ द डी ऑर्बिटल. देर इज अ स्प्लिटिंग ऑफ द डी ऑर्बिटल. हे डी ऑर्बिटल स्प्लिट होतं म्हणजे काही टी टू जी आणि इजी काय होईल की टी टू जी आणि इजी मध्ये स्प्लिट होईल परत इजी आणि टी टू जी ते पण परत सेपरेटली स्प्लिट होतील. आपण एक्झाम्पल बघूया. ठीक आहे तर काय होईल डिस्टॉर्शन मस्ट ऑकर टू लोअर द सिमेट्री रिमूव्ह द डिजनरसी अँड लोअर द एनर्जी. ह्या सगळ्यांमुळे काय होतं बघा सिमेट्री जर कमी झाली आणि डिजनरसी जर रिमूव्ह झाली तर त्या मॉलिक्युलची एनर्जी जी आहे त्याच्यावर असणारा जो ताण आहे तो कमी होणार आहे. स्ट्रेस कमी होणार लोअर द एनर्जी म्हणजे एनर्जी कमी होणार आहे आणि त्याच्यामुळे त्या मॉलिक्युलची स्टॅबिलिटी वाढणार आहे. कारण आपल्याला माहिती की कुठलाही मॉलिक्युल किंवा कुठलाही एखादा आयन असेल कुठलाही एखादा इलेक्ट्रॉन असेल व्हेनेवर इट इज ॲट द हायर एनर्जी लेवल देन दिस स्टेट इज अनस्टेबल स्टेट. सिंपल आहे म्हणजे एनर्जी लेवल जास्त असेल तर फार काळ तो तिथं राहत नाही परत तो खाली येतो. म्हणजेच काय की कुठली पण कुठलाही एखादा मॉलिक्युल असेल तर तो स्टेबल कुठं असतो किंवा कुठलाही एखादा आयन असेल तर तो स्टेबल कुठं असतो तर लोअर एनर्जी लेवलच स्टेबल असतो. बिकॉज व्हेन इट गोज टू द हायर एनर्जी लेवल देन अनस्टॅबिलिटी इन्क्रीजेस अगेन इट विल कम डाऊन टू द लोअर एनर्जी लेवल परत तो लोअर एनर्जी लेवल येतो. म्हणजे बेसिकली तेच आहे इथं मॉलिक्युलच्या बाबतीमध्ये पण की काय होतं की ज्या वेळेस अशा डिजनरेट स्टेटमध्ये एखादा मॉलिक्युल असतो त्यावेळेस तो थोडासा हायर एनर्जी लेवल असतो आणि त्याच्या मॉलिक्युलमध्ये सिमेट्री असते आणि त्यामुळे मॉलिक्युलला म्हणावं एवढी स्टॅबिलिटी नसते कारण त्या बॉन्डवरती थोडासा ताण असतो मॉलिक्युलवरती. मग काय होतं की तो मॉलिक्युल डिस्टॉर्शन करतो आणि डिस्टॉर्शन केल्यामुळे त्याची सिमेट्री जी आहे ती थोडीशी चेंज होते लोअर द सिमेट्री. अगेन रिमूव्ह द डिजनरसी म्हणजे डी ऑर्बिटल स्प्लिटिंग होतं म्हणजे एक ऑर्बिटल वरती एक ऑर्बिटल खाली असं काहीतरी होतं आणि त्यानंतर त्याच्यामुळे त्या मॉलिक्युलची एनर्जी लेवल टोटल एनर्जी लेवल जी आहे ती थोडीशी कमी होते आणि त्यामुळे स्टॅबिलिटी ही वाढते. लक्षात आलं. तर हे पहिल्यांदा ऑब्झर्वेशन 1937 जॉन आणि टेलरनं केलं आणि त्यांनी मग ऍक्च्युअली थेरम मांडला. त्यांनी मग ऍक्च्युअली काय केलं की थेरम मांडला. आता एक सिम्पल एक्झाम्पल आपण देऊ की टेट्रागोनल जॉमेट्री होती बघा ऑक्टेड्रलची. म्हणजेच काय होतं बेसिकली ऑक्टेड्रल जॉमेट्री जर आपण बघितली तर ऑक्टेड्रल जॉमेट्रीमध्ये काय आहे की जनरली देर आर सिक्स लिगँड्स इन्वॉल्व्ह इन द ऑक्टेड्रल मॉलिक्युल. ऑक्टेड्रलमध्ये सहा लिगँड आहेत. ठीक आहे देर आर सिक्स लिगँड्स इन्वॉल्व्ह इन द ऑक्टेड्रल मॉलिक्युल आणि चार जे लिगँड्स आहेत दीज फोर लिगँड्स आर ॲट द फोर कॉर्नर्स अँड द फिफ्थ अँड सिक्स्थ लिगँड्स आर ॲट द टॉप अँड बॉटम. अशा पद्धतीने हे ऑक्टेड्रल कॉम्प्लेक्स आहे. ठीक आहे ऑक्टेड्रल कॉम्प्लेक्स आहे.
आता हा ऑक्टेटल कॉम्प्लेक्स परफेक्ट जॉमेट्री कधी दाखवेल, व्हेन ऑल दीज सिक्स लिगेंड्स आर ऍट द इक्वल डिस्टन्स फ्रॉम द मेटल आयन, सेंट्रल मेटल आयनच्या इक्वल डिस्टन्स वरती आहेत. अगेन द अँगल बिटवीन ऑल दीज सिक्स लिगेंड्स आर परफेक्ट 90 डिग्री. सगळ्या सहा लिगेंड मध्ये असणारा जो अँगल आहे तो सुद्धा परफेक्ट 90 डिग्री असेल, तर काय होईल, दिस इज द सिमेट्रिक जॉमेट्री ऑफ द ऑक्टेटल कॉम्प्लेक्स. बट इन रियालिटी दिस इज नॉट पॉसिबल, कारण इच अँड एव्हरी कॉम्प्लेक्स शोज लिटिल बिट डिस्टॉर्शन. प्रत्येक कॉम्प्लेक्स थोडं तरी डिस्टॉर्शन हे दाखवतो. आता का दाखवतो वगैरे त्याचे रिझन्स आपल्याला ऍक्च्युअली जॉन टेलरने हे सगळं मांडलेलं आहे की कशामुळे ऍक्च्युअली मॉलिक्युलर डिस्टॉर्शन दाखवतो, कशामुळे डिजनरेसी स्प्लिट होते, कशामुळे सिमेट्री लो होते, कशामुळे एनर्जी कमी होते. सो वी हॅव रिझन्स फॉर इच अँड एव्हरी क्वेश्चन्स. प्रत्येक क्वेश्चन्सला आपल्याकडे रिझन्स आहेत, सगळ्या गोष्टी आपण सांगू शकतो. ओके, तर तेच आपल्याला ऍक्च्युअली जॉन टेलर डिस्टॉर्शन मध्ये बघायचे. तर ऍक्च्युअली बघा, इथं एक्झाम्पल द्यायचं आपल्याला. आता काय सांगितलं बघा, स्टेटमेंट मी परत लास्टली सांगतो की फॉर एनी नॉन लिनियर मॉलिक्युल इन अ इलेक्ट्रॉनिकली डिजनरेट स्टेट डिस्टॉर्शन मस्ट ऑकर टू लोअर द सिमेट्री, रिमूव द डिजनरेसी अँड लोअर द एनर्जी. सो दिस इज द स्टेटमेंट ऑफ द जॉन टेलर डिस्टॉर्शन. आणि मग याचं आपण एक्झाम्पल घेऊया की ऑक्टेहेड्रल कॉम्प्लेक्सेस गेट्स कन्वर्टेड इन टू द टेट्रागोनल वन. ऑक्टेहेड्रल कॉम्प्लेक्सेस gets converted into the, or gets distorted into the tetragonal. Manjes kai ki we know the there is a tetragonal distortion from the octahedral geometry. Manje kay hoto, he je ligand ahet x y z axis varti te ligand chi length je ahe ti vadti. Manje he thodasa mi kami dakavlo, equal dakavlo, he vadto. Manje actually tumhara geometry je ahe tar te asha paddhatine baghayla milti. Manje ha jo ligand ahe yachi length ani yachi length je ahe ashi vadti, ani he je bonds ahe, he je ligands ahet char ligand te metal cha javal rahatat. आणि हे जे दोन लिगँड्स आहेत, सो दिस लिगँड्स गो फार अवे फ्रॉम द मेटल. सो दिस इज अ टेट्रागोनल जॉमेट्री, दिस इज अ टेट्रागोनल जॉमेट्री अँड इट इज अगेन अकॉर्डिंग टू द जॉन टेलर डिस्टॉर्शन. ते जॉन टेलर डिस्टॉर्शन नुसारच ऍक्च्युअली ते झालेले आहे. कसं झालेलं आहे ते आपण थोडंसं आता केसेस बघणार आहे. सो आय विल क्लिअर द स्लाइड, देन आय विल गो टू द नेक्स्ट डिस्कशन. स्लाइड मी थोडंसं क्लिअर करतो, ठीक आहे. तर एक्झाम्पल आपण बघितलं जॉन टेलर डिस्टॉर्शन झालेलं, ते म्हणजे काय, हो टेट्रागोनल डिस्टॉर्शन ऑकर्स फ्रॉम द ऑक्टेहेड्रल जॉमेट्री. टेट्रागोनल डिस्टॉर्शन ऑकर्स फ्रॉम द ऑक्टेहेड्रल सिमेट्री. आता ह्याच्यामध्ये काय होतं, इन द ऑक्टेहेड्रल जॉमेट्री सिक्स लिगँड्स आर ऍट द इक्वल पोझिशन, बट इन द टेट्रागोनल जॉमेट्री लिगँड्स विच आर प्रेझेंट ऑन द झेड ऍक्सिस दे इलॉंगेट्स. लिगँड्स ऑन द झेड ऍक्सिस इलॉंगेट्स, सो जस्ट लाईक दिस, लिगँड्स ऑन द झेड ऍक्सिस इलॉंगेट्स. झेड ऍक्सिस वरती जे लिगँड असणार आहेत ते इलॉंगेट होणार आहेत, आणि मग बेसिकली आपली जॉमेट्री जी आहे, सो दिस बॉन्ड विल बी लॉंगर वन, दिस बॉन्ड विल बी लॉंगर वन. ऑक्टेहेड्रल मध्ये हे सगळे बॉन्ड ऍक्च्युअली इक्वल डिस्टन्स वरती असणं एक्सपेक्टेड आहे. हे बघा, अशा पद्धतीने तुमचा जो मॉलिक्युल आहे, सो दिस मॉलिक्युल शोज द डिस्टॉर्शन. थोडस इथं ठीक आहे, अशा पद्धतीने तुमचा मॉलिक्युल जो आहे तो काय होईल, इट विल इलॉंगेट ऍट द झेड ऍक्सिस. म्हणजे ऍक्च्युअली आपण असं म्हणू की रबर अशी जर तुम्ही नॉर्मल कंडिशनला पकडली तर ते ऑक्टेहेड्रल जॉमेट्री, बट वेन वी स्ट्रेच द रबर सो दॅट विल बिकम द टेट्रागोनल जॉमेट्री. का, तर तिथं डिस्टॉर्शन झालं. आता ऍक्च्युअली इथं काय झालं, टू ट्रान्स लिगँड्स दे फाउंड टू इलॉंगेट. ओके, ते दोन जे लिगँड्स आहेत तर ते काय होतात की दे मूव. आता तुम्ही म्हणणार फक्त असंच स्ट्रेचच होते का, नाही. आपण जर रबर थोडी असून कॉम्प्रेस केली, अजून दाबली, म्हणजे फॉर एक्झाम्पल ही एक कंडिशन झाली डिस्टॉर्शनची. अनादर टाईप ऑफ द डिस्टॉर्शन इट मे ऑकर हिअर, सो दिस इज जस्ट लाईक दिस. पुढच्या प्रकारचं डिस्टॉर्शन जे आहे ते कसं होतं बघा, सपोज दिस इज अ सेंट्रल मेटल. ओके, सेकंड टाइप ऑफ द डिस्टॉर्शन इट मे ऑकर इन द ऑक्टेहेड्रल कॉम्प्लेक्स, दॅट इज दिस बॉन्ड्स बिकम शॉर्टर वन. म्हणजे काय झालं, हा मॉलिक्युल कॉम्प्रेस झाला थोडक्यात. दिस मॉलिक्युल विल गेट कॉम्प्रेस्ड. सो लाईक दिस, हे बघा, दोन प्रकारचे डिस्टॉर्शन. दिस इज वन टाईप ऑफ द डिस्टॉर्शन, दिस इज अनदर टाईप ऑफ द डिस्टॉर्शन. ओके, इथं काय झालं, इलॉंगेशन अलॉंग द झेड ऍक्सिस, हिअर कॉम्प्रेशन अलॉंग द झेड ऍक्सिस, कॉम्प्रेशन अलॉंग द झेड ऍक्सिस. झेड ऍक्सिस वरती कॉम्प्रेशन झालं, इथं काय झालं, कॉम्प्रेशन अलॉंग द, सॉरी, इलॉंगेशन अलॉंग द झेड ऍक्सिस. सो आणि याच्यामध्ये जी असणारी जॉमेट्री आहे ती म्हणजे नॉर्मल तुमची ऑक्टेहेड्रल आहे. म्हणजेच ऑल दी सिक्स लिगँड्स आर इक्वल डिस्टन्स फ्रॉम द मेटल आयन. All the six ligands are equal distance from the metal line. आता बेसिकली अशा प्रकारचे जे डिस्टॉर्शन्स आहेत
these type of the distortions are results in some type of the configurations. कुठल्या कुठल्या कॉन्फिगरेशन मध्ये अशा प्रकारचे डिस्टॉर्शन दिसतात ते त्याचे एक्झाम्पल बघूया आणि आपण एक एक एक्झाम्पल समजून घ्या. डी वन म्हणजे डी ऑर्बिट मध्ये एकच इलेक्ट्रॉन असेल तर अशा प्रकारचं तुम्हाला काही काही डिस्टॉर्शन दिसेल. डी टू असेल तरी पण दिसेल. डी फोर केसमध्ये दिसेल. डी सेव्हन केसमध्ये दिसेल. डी नाईन केसमध्ये दिसेल. म्हणजेच काही की डी ऑर्बिटलचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन जे आहे, वेन द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ द डी ऑर्बिटल इज डी वन डी टू डी फोर डी सेव्हन अँड द डी नाईन, इन सच ए केस यू विल फाइंड देर इज अ मोर डिस्टॉर्शन इन द ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्स. हे कुणी सांगितले हो हे सगळं? सो इट इज ऑलरेडी टोल्ड बाय द जॉन अँड टेलर. हे सगळं ऑलरेडी जॉन आणि टेलरनं सांगितलेलं डिस्कशन आहे. आता हे कशामुळे होतं, का होतं, याचं रिझन जे आहे ना ते आपण ऍक्च्युअली थोडंसं काय करूया, इथं फाइंड आउट करायचा प्रयत्न करूया. आता ऍक्च्युअली बघा, हे सिम्पल आहे. कशामुळे होतं? इट इज अगेन ड्यू टू द काय म्हणू शकतो आपण की नॉन लिनियरली डिस्ट्रीब्युशन ऑफ द इलेक्ट्रॉन्स. इलेक्ट्रॉनचं डिस्ट्रीब्युशन जे आहे ते एकसारखं होत नाही ई जी आणि टी टू जी मध्ये, त्याच्यामुळे होतं. सिम्पल आहे. व्हॉट कुड बी द रिझन बिहाइंड द जॉन टेलर डिस्टॉर्शन? इट इज द इलेक्ट्रॉनिक अरेंजमेंट. इट इज द इलेक्ट्रॉनिक अरेंजमेंट ऑफ द इलेक्ट्रॉन्स इन द ई जी अँड द टी टू जी ऑर्बिटल. ई जी आणि टी टू जी ऑर्बिटल मध्ये इलेक्ट्रॉनची कशी अरेंजमेंट आहे त्याच्यावरून डिस्टॉर्शन ठरतं. ठीक आहे, आता आपण बघूया डी वन डी टू डी फोर डी सेव्हन अँड डी नाईन ज्या केसेस आहेत, तर याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक अरेंजमेंट बघूया वेगवेगळी. तर इथं पहिल्यांदा आपण काय बघूया की केस. सो आय विल जस्ट ड्रॉ वन टेबल. इन द फर्स्ट कंपार्टमेंट विल डिस्कस द केस, दॅट इज विच डी ऑर्बिटल इज देअर. कुठल्या प्रकारचं डी ऑर्बिटल आपण कन्सिडर करणार आहे. देन त्याच्या टी टू जी मध्ये किती इलेक्ट्रॉन्स असतील ते इथं डिस्कस करूया. आणि ई जी मधले इलेक्ट्रॉन्स जे आहेत ते या भागामध्ये बघूया. आणि मग टाइप्स ऑफ द स्पिन, तो जो कॉम्प्लेक्स आहे त्या कॉम्प्लेक्सची स्पिन काय होते, टाइप्स ऑफ स्पिन. बघा हा काय आज संपणार नाही हा कन्सेप्ट. नेक्स्ट वीकमध्ये आपला हा जो टॉपिक आहे तो कम्प्लीट होईल, कारण हा शेवटचा जो कन्सेप्ट या टॉपिकमधला राहिलेला आहे. आणि माझ्याकडे एस वाय बी एसचा एकच टॉपिक आहे, तर हा जो टॉपिक आहे तो आपला पूर्ण होईल. सो फर्स्ट केस इज द डी वन केस. फर्स्ट केस इज द डी वन केस. आता डी वन केस म्हणजे काय? इन द डी ऑर्बिटल देर इज ओनली वन इलेक्ट्रॉन. ऑक्टाहेड्रल स्प्लिटिंग आपल्याला माहिती की ऑक्टाहेड्रल स्प्लिटिंग मध्ये काय होतं, ई जी ऑर्बिटल हे वरती जातं आणि टी टू जी ऑर्बिटल हे खाली होतं. हे ऍक्च्युअली डिजनरेट डी ऑर्बिटल आहे. ज्यावेळी इथं स्प्लिटिंग होतं त्यावेळेस ई जी हा वरती जाईल आणि टी टू जी हा खाली स्प्लिट होईल ॲज कम्पेअर टू द बॅरिसेंटर. मग आपण काय करूया की टी टू जी ऑर्बिटल जे आहे हे ड्रॉ करूया. टी टू जी ऑर्बिटल म्हणजे कुठलं होऊ, याच्यामध्ये डी एक्स वाय डी वाय झेड आणि डी एक्स झेड हे तीन ऍक्च्युअली काय असणार आहे की ऑर्बिटल असणार आहे. आणि ई जी मध्ये काय असणार आहे, डी एक्स टू वाय टू आणि डी जे टू हे दोन असणार आहेत. ओके, आता ही जी पहिली केस आहे तर याच्यामध्ये बघा इलेक्ट्रॉन काय हो, एकच आहे. सो सिंगल इलेक्ट्रॉन इट इज ओनली प्लेस्ड इन द टी टू जी अकॉर्डिंग टू द हंट्स रूल. हंट्स रूलनुसार मग तो फक्त टी टू जी मध्ये जाणार आहे, दुसरीकडे कुठं जाणार म्हणजे एकच इलेक्ट्रॉन आहे. आता बघा कम्पॅरिझन करा. आता याच्यामध्ये बघा याच्यात दोन एमटी ऑर्बिटल आहेत, याच्या पण दोन एमटी ऑर्बिटल आहेत. म्हणजे इलेक्ट्रॉनचं डिस्ट्रीब्युशन कसं झालं हो, एकसारखं झालं नाही. अनइक्वली इलेक्ट्रॉन डिस्ट्रीब्युशन किंवा काय म्हणू शकतो नॉन लिनियरली डिस्ट्रीब्युशन ऑफ द इलेक्ट्रॉन्स. म्हणजे इलेक्ट्रॉन्स आर नॉट डिस्ट्रीब्युटेड इक्वली और होमोजिनियसली इन द टी टू जी अँड द इजी ऑर्बिटल. ते वेगवेगळ्या पद्धतीने डिस्ट्रीब्युट झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे हा जो कॉम्प्लेक्स आहे तो हाय स्पिन असणार, कारण एकच इलेक्ट्रॉन आहे आणि तो अनपेअर्ड आहे, तो हाय स्पिन असेल. आणि ही केस जनरली आपल्याला कुठे मिळते बघायला, टिटॅनियम थ्री प्लस टी आय थ्री टिटॅनियम थ्री प्लस. आता हे बघा इथं काय झालं, तर हा डी वन का तुम्हाला हे दाखवतो, ऍक्च्युअली जॉन टेलर डिस्टॉर्शन दाखवतो, तर याच्यामध्ये एकच इलेक्ट्रॉन आहे. हे ऍक्च्युअली बघा जॉन टेलरने हे सांगितलेलं आहे, रिझन दिले की वाय इन द डी वन केस देर इज अ डिस्टॉर्शन ऑफ द ऑक्टाहेड्रल जॉमेट्री. वाय इन द डी वन केस देर इज अ डिस्टॉर्शन ऑफ द ऑक्टाहेड्रल जॉमेट्री. इट इज ड्यू टू द अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ इलेक्ट्रॉन्स इन द टी टू जी ई जी ऑर्बिटल. बिकॉज ऍज देर इज ओनली वन इलेक्ट्रॉन इन द डी वन केस, दिस इलेक्ट्रॉन ओनली प्लेस टू द टी टू जी अँड द रिमेनिंग ऑर्बिटल्स विल बी वॅकंट. आणि त्याच्यामुळे मग काय होतं, थोडस अनबॅलन्स तयार होतो. म्हणजे थोडक्यात तराजू मध्ये बघा, एकाच बाजूला तुम्ही वजन टाकलं आणि एक बाजूला काम ठेवलं तर काय होईल, दिस विल लिफ्ट. म्हणजे हे डिस्टॉर्शन झालं. सिम्पल तीच लॉजिक आहे, त्याच्यापेक्षा वेगळं लॉजिक काय असं मला वाटत नाही. एका बाजूला तराजू मध्ये जर तुम्ही वजन टाकलं तर एक बाजू लिफ्ट होईल. म्हणजे देर इज काय असेल की अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ द पॅन, पॅन्स विल नॉट बी ॲट द सेम पोझिशन. म्हणजे बघा टी टू जी आणि ई जी हे दोन पॅन आहेत असं कन्सिडर करा. दीज आर द टू पॅन्स. These are the two pans and we have put weight at the one in the one pan only. So
दिस पॅन विल गो डाऊन अँड दिस विल गो अप. म्हणजे आता हे ऍक्च्युली वजनामुळे खाली वर आले असं नाही, पण हे ऍक्च्युली डिस्ट्रीब्युशन झालंय ते ऍक्च्युअली कसं आहे की ऑक्टॅड्रल स्प्लिटिंग होताना झालेलं. पण ऍक्च्युअली काय होईल की ते एक्झाम्पल मी सांगतोय की तुम्हाला समजावं म्हणून, ठीक आहे. तर त्याच्यामुळे इथं काय होतं की D1 केसमध्ये डिस्टॉर्शन आणि ऑक्टॅड्रल डिस्टॉर्शन जास्त दिसतं. त्यानंतर D2 जर केस आपण बघितली, D2 केस, तर इन द D2 केस अगेन ऑर्बिटल स्प्लिटिंग विल बी सेम इजी इन द T2. इजी आणि T2 हे सेम ऑर्बिटल स्प्लिटिंग असणार. तर D2 केसमध्ये काय, देर आर टू इलेक्ट्रॉन्स अकॉर्डिंग टू द हंट्स रूल, दीज टू इलेक्ट्रॉन्स आर प्लेस्ड ॲज सच, असेच प्लेस होणार ना, कारण हे ऑर्बिटल इथं खाली आहे. सुरुवातीला इलेक्ट्रॉन कुठं होतील, लोअर एनर्जी लेवल प्लेस होतील. आता ह्याच्यामध्ये परत बघा, ऑक्टॅड्रल सॉरी लो स्पिन हाय स्पिन कॉम्प्लेक्समध्ये वेगवेगळा असणार आहे, बरोबर. लो स्पिन हाय स्पिन कॉम्प्लेक्समध्ये वेगवेगळा असणार आहे. लक्षात आलं तर इथं दोन इलेक्ट्रॉन आहेत, इथं पण अनइक्वल डिस्ट्रीब्युशनच झालेलं आहे. हा पण कॉम्प्लेक्स हाय स्पिन आहे, अशी केस तुम्हाला क्रोमियममध्ये बघायला मिळेल. Chromium 3 Cr3+, ठीक आहे. तर त्याच्यामुळे इथं पण डिस्टॉर्शन दिसतं. देन D4 केसमध्ये काय होईल बघा, D4 केसमध्ये इन द D4 केस अगेन द T2G इज हिअर, इजी इज हिअर. D4 केसमध्ये काय होईल परत, सिमिलरली इन द D4 केस फर्स्ट इलेक्ट्रॉन विल बी गो हिअर, थर्ड विल बी गो हिअर, थर्ड विल बी हिअर, ओके, फर्स्ट सेकंड अँड थर्ड, वेअर द फोर्थ इलेक्ट्रॉन विल पुट, आयदर हिअर ऑर हिअर, दोन्हीपैकी एका ठिकाणी जाईल ना, ठीक आहे. आपण काय करूया की कॉम्प्लेक्स लो स्पिन आणि हाय स्पिन असेल, फॉर एक्झाम्पल हाय स्पिन कॉम्प्लेक्स असेल तर चौथा इलेक्ट्रॉन इथं जाणार आहे, म्हणजे पुढच्या ऑर्बिटलमध्ये. इथं पण अनइक्वल डिस्ट्रीब्युशन झालं, कारण बघा हे रिकामच राहिलं. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही पॅनमध्ये काय केलं, एका पॅनमध्ये 1 किलोचं वजन टाकलं आणि दुसऱ्या पॅनमध्ये काय केलं, 750 ग्रॅम टाकलं, तरी पण डिस्ट्रीब्युशन काय होईल, अनइक्वलीच होणार आहे, बरोबर. हा त्याच्यामुळे जनरली काय झालं, हा कॉम्प्लेक्स सुद्धा हाय स्पिन आहे. या केसेस तुम्हाला क्रोमियम सेकंड किंवा मॅंगनीज सेकंड अशा प्रकारच्या कॉम्प्लेक्समध्ये बघायला मिळतात. आणि इथं पण अनइक्वल डिस्ट्रीब्युशन आहे आणि त्याच्यामुळे याच्यात पण जॉन टेलर डिस्टॉर्शन जो आहे ते तुम्हाला बघायला मिळतं. परत D5 केस आहे, D5 केसमध्ये आता काय होईल बघा, सॉरी D5 मध्ये पण होते, पण ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने जरासं कमी होते, आपण ते डिस्कस करूया, ठीक आहे. अगोदर D7 बघूया. आता D7 मध्ये काय झालं, D7 केस, येस, तर देर आर 7 इलेक्ट्रॉन्स. आता 7 इलेक्ट्रॉन जर असतील तर हाऊ दिस 7 इलेक्ट्रॉन्स विल बी प्लेस्ड हिअर, हाऊ दिस 7 इलेक्ट्रॉन्स विल बी प्लेस्ड, तर काय होईल, फर्स्ट इलेक्ट्रॉन विल गो हिअर, सेकंड विल बी हिअर, थर्ड विल बी हिअर, देन आता ऍक्च्युअली कॉम्प्लेक्स आहात तुम्ही लो स्पिन असं कन्सिडर केला तर इथं जाईल 6th, 5th, 6th अँड द 7th विल गो हिअर. बघा इकडं जास्त सगळं तुम्हाला हे झालं आणि इथं जास्तीत जास्त डिस्टॉर्शन दिसणारे मी कॉम्प्लेक्सेस काढली. हा लो स्पिन आहे, ओके, हा लो स्पिन कॉम्प्लेक्स आहे. आणि हाय स्पिन कॉम्प्लेक्समध्ये पण याच्यामध्ये येतो प्रॉब्लेम. हाय स्पिनमध्ये काय होणार आहे डिस्ट्रीब्युशन बघा, हाय स्पिनमध्ये डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे, जस्ट रिमेंबर, इन द हाय स्पिन कॉम्प्लेक्स हाउ दिस डिस्ट्रीब्युशन विल बी. हाय स्पिन कॉम्प्लेक्समध्ये काय होईल, 5th इलेक्ट्रॉन विल बी गो हिअर, 6th विल बी हिअर अँड 7th विल बी हिअर. हे पण अनइक्वल डिस्ट्रीब्युशनच आहे, हे पण अनइक्वल डिस्ट्रीब्युशनच आहे. म्हणजे तुम्ही हाय स्पिन घ्या किंवा लो स्पिन घ्या, दोघांमध्ये पण D7 केसमध्ये हे अनइक्वल डिस्ट्रीब्युशन आहे. अशा प्रकारचे तुम्हाला जे D7 केसेस आहेत ते कोबाल्टचे कॉम्प्लेक्सेस आहेत त्याच्यामध्ये बघायला मिळेल, किंवा निकेल सेकंडचे कॉम्प्लेक्सेस आहेत त्याच्यामध्ये पण बघायला मिळेल. लक्षात आलं, तर D9 केस पण अशीच आहे. D9 पण हाय स्पिन आणि लो स्पिन दोन्ही गोष्टी येतील, कारण ऑलमोस्ट D9 सगळे ऑर्बिटल भरलेले असेल. हा पण भरलेला असेल, हा पण असेल, फक्त हा एकच रिकामा राहणार आहे, ठीक आहे. आणि याच्यामध्ये काय होईल की जनरली जास्त करून लो स्पिनच कॉम्प्लेक्सेस असतील आणि हे पण डिस्टॉर्शन दाखवतील. आता एक सिंपल आहे की डिस्टॉर्शन हे तुम्हाला कुठल्या केसमध्ये बघायला मिळते, व्हेन एव्हर देर इज अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ द इलेक्ट्रॉन्स इन द ऑर्बिटल्स, अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ इलेक्ट्रॉन्स इन द ईजी अँड द T2G ऑर्बिटल. आता जर अशी केस घेतली मी, D5 जर मी हाय स्पिन केस घेतली, फॉर एक्झाम्पल बघा हे T2G आहे आणि हे ईजी आहे, आणि समजा मी काय केलं की D5 केसमध्ये प्रत्येकामध्ये 1-1 इलेक्ट्रॉन फिलअप केला ॲज लाईक दिस, वेदर दॅट वुड शो द इलेक्ट्रॉ म्हणजे डिस्टॉर्शन, असा कॉम्प्लेक्स डिस्टॉर्शन दाखवेल का हो, हे सांग. येस दाखवेल का नाही, हे सांग. अरे बोला बाळा, काय कळतंय का डोक्याच्या वरनं चाललं सगळं, माझा आवाज पोचतोय का तुमच्यापर्यंत, सांगा शेलार काय होईल.
इथं डिस्टॉर्शन तुम्हाला शक्यतो जास्त दिसणार नाही, कारण इक्वल डिस्ट्रीब्युशन इलेक्ट्रॉन झालेले आहेत. हे कधी हाय स्पिन कॉम्प्लेक्स मध्ये, पण डी फाईव्ह चा जर लो स्पिन घेतला तुम्ही, डी फाईव्ह चा लो स्पिन घेतला तर काय होईल, ऑल दी फाईव्ह इलेक्ट्रॉन्स विल बी शिफ्ट हियर. इथं म्हणजे एकच भरलं, एक रिकामत राहिलं, अनइक्वल डिस्ट्रीब्युशन झालं, तर इथं तुम्हाला डिस्टॉर्शन दिसणार आहे. बघा डी फाईव्ह केस मध्ये हाय स्पिन कॉम्प्लेक्स असेल तर डिस्टॉर्शन जास्त दिसणार नाही, पण डी फाईव्ह केसचा जर लो स्पिन कॉम्प्लेक्स असेल तर यू विल ऑब्झर्व द डिस्टॉर्शन. का? तर इलेक्ट्रॉन फिलअप होताना हे फक्त टी टू जी मध्ये फिलअप होतात, ईजी मध्ये फिलअप होत नाही, त्यामुळे इलेक्ट्रॉनचं अनइक्वल डिस्ट्रीब्युशन होत. आता याचं जे फर्दर डिस्कशन आहे, इन डिटेल डिस्कशन, ते आपण पुढच्या लेक्चरला करूया. अजून आपल्याला एखादं एक्झाम्पल घेऊन प्रूव्ह करून बघायचं आहे. हे मी फक्त जनरल डिस्कशन सांगितलं. ज्या पुढचं जो पॉईंट आहे, जॉइंट डेलर डिस्टॉर्शन मधलं पुढचं जे डिस्कशन आहे, सो दॅट विल कंटिन्यू इन द नेक्स्ट लेक्चर. वी हॅव वन मोर मिनिट इफ हॅव एनी वन मोर मिनिट इफ हॅव एनी क्वेश्चन, एनी डाऊट, देन द सेशन इज ओपन फॉर द डिस्कशन. ओके, यू कॅन आस्क युअर क्वेश्चन. थँक्यू.